नमस्कार मित्रांनो, शब्दाच्या मूर्तीमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, प्रेम म्हणजे प्रेम असतं आणि तुमचं आणि आमचं ते कसं सेम असतं हे आपल्याला मंगेश पाडगावकरांनी खूप सुंदर रीतीने त्यांच्या कवितेतून मांडून दाखवलेलं आहे. कवितेचं नाव आहे प्रेम म्हणजे प्रेम असतं. मित्रांनो, कविता बघूया. प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. काय म्हणता, एवढे चिल्लर वाटतात, काव्याच्या दृष्टीने थिल्लर वाटतात. असल्यात असू दे, फसल्यात फसू दे, तरीसुद्धा प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीतून इश्क म्हणून प्रेम करता येतं, उर्दूमधून इश्क म्हणून प्रेम करता येतं, व्याकरणात चुकलात तरी प्रेम करता येतं, कॉन्व्हेंटमध्ये शिकलात तरी प्रेम करता येतं. कारण प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. 16 वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात, 16 वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात, जागेपणी स्वप्नाचे झोपाळे झुलू लागतात. आठवतं ना तुमची आणि माझी 16 जेव्हा सरली होती, आठवतं ना तुमची आणि माझी 16 जेव्हा सरली होती, होडी सगळी पाण्याने भरली होती. लाटावर बेभान होऊन नाचलो होतो, होडी सकट बुडता वाचलो होतो. बुडालो असतो तरीसुद्धा चाललं असतं, प्रेमानेच अलगद वर काढलं असतं. तुम्हाला ते कळलं होतं, मला सुद्धा कळलं होतं, तुम्हाला ते कळलं होतं, मला सुद्धा कळलं होतं. कारण प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. प्रेम बिम झूट असतं म्हणणारी माणसं भेटतात, प्रेम बिम झूट असतं म्हणणारी माणसं भेटतात, प्रेम म्हणजे स्तोम नुसतं मानणारी माणसं भेटतात. असाच एक जण चक्क मला म्हणाला, आम्ही कधी बायकोला फिरायला नेलं नाही. असाच एक जण चक्क मला म्हणाला, आम्ही कधी बायकोला फिरायला नेलं नाही. 5 मुलं झाली तरी प्रेम कधीसुद्धा केलं नाही. आमचं काही नडलं का, प्रेमाशिवाय अडलं का? त्याला वाटलं मला पटलं, तेव्हा मी इतकंच म्हटलं, प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं मात्र सेम नसतं. तिच्यासोबत पावसात कधी भिजला असाल जोडीने, एक चॉकलेट अर्ध खाल्लं असेल गोडीने. भर दुपारी उन्हात कधी तिच्यासोबत तासनतास फिरला असाल, झंकारलेल्या सर्वस्वाने तिच्या कुशीत शिरला असाल. प्रेम कधी रुसणं असतं, डोळ्यानेच हसणं असतं, प्रेम कधी रुसणं असतं, डोळ्यानेच हसणं असतं. प्रेम कधी भांडतं सुद्धा, 2 ओळीची चिठ्ठीसुद्धा प्रेम असतं. प्रेम कधी भांडतं सुद्धा, 2 ओळीची चिठ्ठीसुद्धा प्रेम असतं. घट्ट मिठीसुद्धा प्रेम असतं. कारण प्रेम म्हणजे प्रेम असतं आणि तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम असतं आणि तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मित्रांनो, कविता कशी वाटली नक्की कळवा. अशी छानशी कविता पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुमच्यासाठी घेऊन येऊ. तोपर्यंत मित्रांनो, नमस्कार.